तुझी
हा असाच प्रतिसाद शेवटपर्यंत असू द्या. पण या टाळ्या होत्या या फार कमी होत्या. टाळ्यांमध्ये कोणतेही कंजूसी करू नका. याच्यावरती कोणत्याही प्रकारची GST नाही, काही नाही. जरा जोरदार दिलखुलास टाळ्या वाजवा जेणेकरून आम्हाला कार्यक्रम करायला अजून मजा येईल. वहिनीसाहेब आपलं मनपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे मी तुमच्या भेटीला आलेलो आहोत. जरा जोरदार टाळ्याने आपण वहिनीसाहेबांचं पुन्हा एकदा स्वागत करूया. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं आपल्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. अजून बराचसा कार्यक्रम बाकी आहे, बराचसा प्रवास बाकी आहे. तर यानंतर आपला हा कोळी गीतांचा कार्यक्रम, कोळी गीतांच्या कार्यक्रमाला पेहराही कोळी गीतांचाच लागतो. पण जेव्हा हे घालतो तेव्हा फार बरं वाटतं. ही टोपी म्हणजे आमच्यासाठी सन्मानाची टोपी आहे. जरा या मैदानामध्ये, या पारांगणामध्ये जर आपले आगरी कोळी माणसं असतील, जरा जोरदार टाळ्या हात वर करून स्वतःसाठी झाल्या पाहिजे. हा याला म्हणतात आपल्या जातीचा अभिमान. या बा. तर रसिको, यानंतर एक अशा गीताकडे आपण वळणार आहोत. खऱ्या अर्थानं आपलं गाव, आपल्या गावात गावदेवीचं मंदिर आणि त्या गावदेवी मातेच्या चरणी आपण जेव्हा विसावतो तेव्हा फार बरं वाटतं. आणि त्याच गावदेवी मातेच्या चरणी आपल्या पुढचं पुष्प आपण वाहणार आहोत. हेच गीत आपल्या समोर सादर करण्याकरता मी या व्यासपीठावरती आमंत्रित करत आहेत आमचे गायक, ज्यांचा आवाज आपल्या घरापर्यंत, आपल्या मनापर्यंत पोहोचलेला हा बहारदार, दमदार लोकगीत कोळगीतांचा आवाज म्हणजे शशांक पाटील. थाटा माटात घोई तुझी कारिंदी पालखी हो, थाटा माटात घोई तुझी कारिंदी पालखी. दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला आई गावदेवी माते आई गावदेवी माते पाव माझे नवसाला. आई गावदेवी माते पाव माझे नवसाला. आई गावदेवी माते पाव माझे नवसाला. थाटा माटात घोई तुझी कारिंदी पालखी. दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला आई गावदेवी माते पाव माझे नवसाला. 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 शक्ती भक्ती भावाची आदिशक्ती तू सर्वांची. भाव देवलाने तुझी मी गाईन आरती हो, भाव देवलाने तुझी मी गाईन आरती. मंगळवाराची दिवसाला, मंगळवाराची दिवसाला आई गावदेवी माते पाव माझे नवसाला. आई गावदेवी माते पाव माझे नवसाला. आई गावदेवी माते पाव माझे नवसाला. आई गावदेवी माते पाव माझे नवसाला.
तुझी सजवीन पालखी हो साज शिनगार आई तुझी सजवीन पालखी सोना लावीन कळसाला सोना लावीन कळसाला आई गाव देवी माते पाव माझे नवसाला आई गाव देवी माते पाव माझे नवसाला खऱ्या अर्थानं कार्यक्रम करायला एवढी मजा वाटते आणि याच्या मागे जर कोण सूत्रधार असतील तर ते आमचे साऊंड दादा या बात आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आमच्या दादांसाठी. खूप छान दादा, धन्यवाद. खऱ्या अर्थानं आपला हा कोळी गीतांचा कार्यक्रम आहे. कोळी म्हटलं की समुद्र आणि कोळी हे एक अतूट नातं आहे. तर रसिको, आपला हा अखंड महाराष्ट्र चहू बाजूने वेढलेल्या या समुद्राच्या वतीनं जो दर्यावर राज करतो तो म्हणजेच कोळी राजा. आणि जेव्हा तो त्या समुद्रात जातो, त्या एकविरा आईचं दर्शन घेऊन, हिंगलाई देवीचं दर्शन घेऊन तो समुद्रात जातो, तिच्या चरणी विसावतो. नक्कीच त्याला त्याच्या घराची ओढ असते, पण त्याला समुद्रही तेवढा प्यारा असतो. तर अशाच एक दर्या राजाचं गीत आपल्या सर्वांच्या समोर सादर करण्याकरता मी पुन्हा एकदा आमंत्रित करतो आमचे गायक शशांकजी. त्याचबरोबर आज या कार्यक्रमाला उपस्थित या स्टेजवरचे प्रत्येक कलाकार, आमचे सर्व वादक, आमचे सर्व गायक, ज्यांना आतापर्यंत आपण अनेक मोठमोठ्या कार्यक्रमातून पाहिले, ते सर्व कलाकार आज आपलं मनोरंजन करण्याकरता आणि आपली सेवा करण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहे. जरा जोरदार टाळ्याने आपण सर्वांचं स्वागत करूया. यानंतर पुन्हा एकदा एक अशी मानवंदना देऊया त्या दर्या राजाला आणि त्या नाखवाला. सादर करतील आमचे नाखवा शशांक पाटील. ऐशी ही आमची शेती बर कोल्यांना पोसतई समुद्र जगताव आम्ही त्याच्यावर कोल्यांना पोसतई समुद्र. सादर करत आहोत आपल्या समोर पवन वैती प्रस्तुत कोळी गीतांचा बहारदार नृत्यमय नजराणा सुपरहिट कोळी गीत.
अशी दर्याची दौलत मावर टोलीला दाबलंय सोन्या सारू अशी दर्याची दौलत अशी दर्याची दौलत मावर टोलीला दाबलंय सोन्या सारू दर्याला आईलंय कारूर वाट पथाव बघतय कारूर दर्याला आईलंय कारूर वाट पथाव बघतय कारूर कोणी लोकांना
फुलवाचा आनंद भावना फुलांची दुनियेचा सण आईला